आज जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभाग त्याचबरोबर जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्या मार्फत HIV एड्स जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांनी शहरामधील उपस्थित महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुरक्षिततेसाठीचा संदेश दिला. जिल्हा शल्य चिकित्सक आणि उपस्थित मान्यवरांनी सहभागी विद्यार्थ्यांना HIV प्रतिबंधाची शपथ दिली. यानंतर माहिती शिक्षण संवाद स्टॉलचं उद्घाटन करून जनजागृती रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या रॅलीमध्ये शहरातील विविध महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये GS गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय, सेंट मोनिका ज्युनियर कॉलेज, CSRD सोशल वर्क कॉलेज, न्यू लॉ कॉलेज, श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय, अमृतवाहिनी ग्राम विकास मंडळ आदी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. जागतिक एड्स दिन याचं औचित्य साधून जागतिक आरोग्य संघटनेने जे घोषवाक्य दिलेलं आहे, आपली एकता आपली समानता, HIV रुग्णांसोबत राहणाऱ्यांसाठी विशेष आपण ही मोहीम हाती घेतलेली आहे, ती नेहमीच एड्स प्रतिबंधक जे कार्यक्रम आहे त्याच्या निमित्ताने आपण करत असतो. पण आज या 1 डिसेंबरचं औचित्य साधून जिल्हा रुग्णालय व शहरातील महाविद्यालय तसेच विद्यालय यांच्यामार्फत एक विशेष कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये एक पथनाट्यसुद्धा विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे जनजागृतीबाबत, आणि शहरामध्ये एक रॅलीसुद्धा आता जिल्हा रुग्णालय व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. या 1 डिसेंबरच्या निमित्ताने विविध कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा असे आयोजित केलेले होते. आज या कार्यक्रमाला अनेक विद्यार्थी सर्व महाविद्यालयांचे उपस्थित होते. त्यामध्ये आमच्या जिल्हा रुग्णालयातील एड्स प्रतिबंधक कार्यक्रमाचे सर्व अधिकारी कर्मचारी व जिल्हा रुग्णालयाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या निमित्ताने मी शहरातील व जिल्ह्यातील सर्व युवकांना एकच संदेश देईल की HIV पासून आपलं स्वतःचं व समाजाचं संरक्षण करण्यासाठी सर्वांनी पुढे यावं आणि या कार्यक्रमात जोमाने काम करावं असं मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. या कार्यक्रमासाठी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमजीत पडोळे, रुग्णालय व्यवस्थापक डॉक्टर मनोज घुगे, नोडल ऑफिसर डॉक्टर निलेश गायकवाड, नर्सिंग प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य शरद खटके, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिवाजी जाधव आदींची उपस्थिती होती.